नमस्कार बंधू आणि भगिनींनो, चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर दाबा, जास्तीत जास्त लोकांना वेळ नवीन आलेले व्हिडिओ पाहण्यासाठी. तर संधी लोक कुठे शोधत असतात बघा. काही वेळा म्हणतो आपण, एकदम निराशेने म्हणतो की मरणाऱ्याच्या टाळूवरचं दहीसुद्धा खाणारे लोक आहेत. तर त्या पद्धतीचे सुद्धा लोक आपल्या समाजामध्ये इकडे तिकडे वावरत असतात. हांगकाँगमध्ये एक दरोडा पडतो आणि तो दरोडा पडल्यानंतर ते दरोडेखोर जे असतात ते पूर्णपणे व्यावसायिक पद्धतीने करत असतात. त्यांचं जे कामावरचं ध्येय असायचं ते अचूक ध्येय असायचं. तर ते दरोडा टाकल्यानंतर सर्व जे लोक असतात त्या लोकांना हात वर करायला सांगितलं जातं आणि सर्वजण हात वर करतात. हात वर केल्यानंतर काहींना जमिनीवर पडायला सांगितलं जातं, लोटायला सांगितलं जातं. मग काही जण जमिनीवर झोपतात. झोपल्यानंतर त्याच्यामध्ये एक जी बाई असते तर ती विचित्र पद्धतीने आपलं अंग प्रदर्शन करून त्या जमिनीवर पडलेले असते. त्यावेळी त्यातला जो दरोडेखोर असतो तो म्हणतो की बाई हा दरोडा आहे, हे इथं वेगवेगळ्या स्पर्धा नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही व्यवस्थित झोपलं पाहिजे. मग त्यानंतर हे धाक ऐकल्यानंतर ती बाई व्यवस्थित झोपते. त्यानंतर ज्यावेळी ह्याची लूट होते, बँके लुटली जाते आणि बँक लुटल्यानंतर ते दरोडेखोर निघून जातात. निघून गेल्यानंतर मॅनेजर आपल्या शिपायाला सांगतो की पटापट पोलिसांना फोन लावा. तर शिपाई म्हणतो थांबा साहेब, तुम्ही फोन लावू नका लगेच. आता त्यांनी 20 करोड रुपये नेलेले आहेत आणि बाकी जे 80 करोड रुपये आहेत ते आपण लपवून ठेवूया, ते आपल्यासाठी वापरता आले पाहिजेत. अशा पद्धतीने ते लपवून ठेवतात. लपवून ठेवल्यानंतर पोलिसांना बोलवलं जातं आणि बोलवल्यानंतर एकूण 100 करोडचा जो दरोडा पडलेला आहे ते दरोडा सांगतात. त्यानंतर सगळीकडे बातम्या पसरतात. पसरल्यानंतर ज्यावेळी ते दरोडेखोर बातमी वाचतात, बातमी वाचल्यानंतर ते म्हणतात की 20 करोड आपण लुटलेले आहेत आणि वरचे 80 करोड त्या हरामखोर मॅनेजरनं घेतलेले आहेत. असं ज्यावेळी त्यांना कळतं त्यावेळी ते समजतात की संधी कशा पद्धतीने संधीचा स्वीकार केला पाहिजे. त्यामुळे समाजामध्ये माणूस जर मोठं व्हायचं असेल तर कशा पद्धतीने मोठं होऊ शकतो याची उदाहरणं आपल्याला मी सांगितलेली आहेत. त्यामुळं संधीचा कसा फायदा घ्यायचा किंवा जे विश्वास निर्माण केलेला आहे तो का तोडायचा नाही, ह्या गोष्टीतून आपल्याला वारंवार काही प्रेरणा घेण्याजोगे असतात. तर त्यासाठी गोष्टी वेगवेगळ्या शिकल्या पाहिजेत. तर धन्यवाद मित्रांनो, हा जर व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना सबस्क्राईब करायला सांगा. बेल आयकॉनवर दाबा. धन्यवाद.